नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। प्रमोद कामत 33वे जिल्हा परिषद अध्यक्ष। बार काउन्सिल निवडणुकीत मोठ्या मंत्र्यांचा हस्तक्षेप, ॲडव्होकेट असीम सरोदेंचा आरोप। आणि शिवकालीन शिवपिंडीच्या वृत्तानंतर मालवणवासी एकवटले। आता पाहूया सविस्तर बातम्या। कोकणातील प्रश्न आमदार निलेश राणे नुसते विधिमंडळात मांडत नाहीत, तर ते मार्गी लागतात की नाही यावर त्यांचं लक्ष असतो। अशी व्यक्ती माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला मिळाली हे माझं भाग्य समजतो। प्रसंगाला धावून येणारी व्यक्ती म्हणजे आमदार निलेश राणे, अशा शुभेच्छा शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी दिल्या। वेंगुर्लेत आयोजित करण्यात आलेल्या आमदार निलेश राणे अभिष्ट चिंतन कार्यक्रमात ते बोलत होते। माझ्या आधी 1-2 भाषणे झाली, त्यात सर्वांनीच निलेश साहेबांचं कौतुक केलं, कारण कौतुक करण्यासारखाच माणूस आहे। पण कौतुक सर्वांना करावंच लागेल, कारण त्यांनी तसं काम करून दाखवलंय। जेव्हा एखादी व्यक्ती काम करते तेव्हा त्याचं तेवढंच कौतुक करणं सुद्धा तेवढं गरजेचं असतं। मग त्यामुळे स्फूर्ती मिळून ती व्यक्ती अधिक काम करते। आता त्यांचा सावंतवाडीत कार्यक्रम झाला, अनेक वक्ते बोललेत। आता त्यांचा वेंगुर्ल्यात कार्यक्रम आहेत, अनेक वक्ते बोललेत, कारण या सर्वांनी त्यांच्या कामाची दखल घेतलेली आहे। विधिमंडळातील त्यांची भाषणं नुसती भाषणं नाहीत, ते एक मांडण्याची पद्धत असते। कोणत्या पद्धतीने मांडल्यावर समोरच्याला कळतं त्या पद्धतीने विधिमंडळात कोकणाचे अनेक प्रश्न त्यांनी मांडलेत, आणि ते मार्गी लागतात की नाही याच्यावर सुद्धा त्यांचं लक्ष असतो। अशी व्यक्ती आम्हाला लाभली, आणि मी सावंतवाडीच्या भाषणात सांगितलं, माझे ते नेते आहेत, आणि असा माझा नेता आहे म्हणून मला त्याचा खूप अभिमान आहे। मी अजूनही तुमच्या समोर सांगतो, वेंगुर्लेवासियांसमोर, अशी व्यक्ती माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला मिळाली हे माझं मी भाग्य समजतो। कारण माझ्या सुद्धा कोणत्याही प्रसंगाला धावून येणारी व्यक्ती म्हणजे निलेश राणे साहेब। फक्त मी एक नाही, तर आमची 2010 पासून मी जिल्हा युथचा अध्यक्ष असल्यापासून जवळजवळ आम्ही 30-35 जणांची आमची टीम होती। त्यात प्रितेश राहुळ आहेत, तुषार साळगावकर आहेत, अशी अनेक मंडळी। ही सगळी मंडळी अजूनही साहेबांबरोबर, साहेबांची जी 10 वर्ष गेलीत, वाया गेलीत असंच मी म्हणेन, त्यावेळी सुद्धा ही सगळी मंडळी साहेबांबरोबर होती, आज पण आहेत आणि उद्या पण राहतील। कारण तसंच त्यांनी आम्हाला प्रेम दिलंय। त्याच्यामुळे वाईट वेळेत बरोबर नाही आणि बऱ्या वेळेत बरोबर अशी आम्ही कोणीच त्यांची टीम नव्हतो आणि नाही आहोत। आणि धनंजय महाजनांबद्दल मला थोडं बोलायचं आहे की कोणी कोणासाठी एवढं करत नाही। मी सकाळी आलो होतो मॅरेथॉन स्पर्धेला उद्घाटनाला, आता या कार्यक्रमाला सुद्धा आलो, तर धनंजय महाराजांचं मी खरोखर मनापासून कौतुक करतो। त्याने एक सुंदर कार्यक्रम घेतला। त्यांना काय कार्यक्रम घ्यायची गरज नव्हती, आणि त्यांना काय साहेबांनी माझा कार्यक्रम घे म्हणून सांगितलं पण नव्हतं, फक्त प्रेम। एखाद्या व्यक्तीला मानल्यानंतर आपण त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्याने कार्यक्रम घेतलेत। आणि मॅडम आता बोलल्या की पुढचे आणि 2 दिवस सुद्धा ते सामाजिक उपक्रम राबवत आहेत। त्यामुळे तुमच्या संस्थेचं मी मनापासून अभिनंदन करतो। तुमची संस्था अशीच उत्तरोत्तर वाढत जाऊ, आणि या तुमच्या संस्थेला सुगीचे दिवस येवोत असे मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो। आणि सन्माननीय निलेश राणे साहेबांना वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा देतो। त्यांना परमेश्वराने उदंड आयुष्य आणि आरोग्य देवो अशी श्रीचरणी प्रार्थना करतो। इथंच थांबतो। स्वरया फाउंडेशननं आमच्या जिल्हावासियांना असा भव्य कार्यक्रम दाखवला, यासाठी मी आभारी आहे। लहान मुलांचं भवितव्य घडवण्याचं, त्यांना संस्कार आकार देण्याचं संस्थेचे प्रयत्न हे पुण्याचं काम आहे। वेंगुर्लेत एवढे कार्यक्रम मी केलेत, सर्वात मोठा हाच कार्यक्रम असावा असे गौरवोद्गार आमदार निलेश राणेंनी काढलेत। वेंगुर्लेत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते। पण ज्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केला
त्या धनंजय महाजन आणि त्यांच्या परिवाराचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की मला माहीत देखील नव्हतं की असा कार्यक्रम ते काही घेणार आहेत. खरा माझा आणि त्यांचा परिचय ठाण्यामध्ये एका कार्यक्रमाला त्यांनी मला बोलवलं होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांची संस्था आणि त्या संस्थेने लहान मुलांचं एक शाळा तिकडे सुरू केली होती आणि त्याच्या समारंभासाठी मला सन्माननीय महाजन यांनी मला तिथे बोलवलं होतं. मी गेलो आणि त्यानंतर माहीत नाही असं नातं काय झालं की सातत्याने ते मला कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत राहिले. महाजन साहेब, मी मनापासून आपला आभार ह्याच्यासाठी व्यक्त करतो की आपल्याला काही मिळणार आहे का या कार्यक्रमातून, तर नाही. आपण पैशासाठी हे सगळं करताय का, तर नाही. आपल्याला निवडणूक लढवायची आहे का ह्या विभागातून, तर नाही. बरोबर ना? नाही ना? खात्री करून घेतली, नाही तर अर्ध व्यासपीठच माझ्याशी नाराज व्हायचं. आणि एवढा काही हेतू नसताना फक्त माझ्या लोकांना इकडे हे सगळं बघता यावं यासाठी आपण हे जे काय एवढं भव्य दिव्य चित्र उभं केलं ना, त्यासाठी मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो की आपण हे सगळं दाखवलं माझ्या जिल्हावासियांना. संजू बोलला ते खरं आहे. खरं तर काही कारण नव्हतं हे सगळं करायचं. आपण जे प्रेम दाखवलं मला, असे माझे वाढदिवस साजरा करणारे होते काही पूर्वी, पण त्यातले तुम्ही नाहीत याची खात्री मला आहे. कारण का तुम्ही संस्था चालवत हे सगळं उभं केलं. त्या लोकांनी जमिनी परप्रांतीयांना विकून हे सगळं उभं करायचंय. म्हणून तुमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये जमीन आसमान फरक आहे. त्यांचा हेतू वेगळा होता, तुमचा हेतू चांगला आहे. आणि ज्याचा हेतू चांगला असतो, खरोखरच तुमची संस्था उद्या त्या संस्थेला, कारण का तुम्ही लहान लहान मुलांना शिकवताय, त्यांचं भलं करताय, त्यांना एक आकार द्यायचा प्रयत्न करताय, त्यांना संस्कार द्यायचा प्रयत्न करताय. हे पुण्याचं देखील काम आहे आणि त्यातला पैसा तुम्ही या सगळ्या कार्यक्रमांसाठी टाकताय. मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देऊ शकतो. वहिनी साहेबांना मनापासून शुभेच्छा देऊ शकतो की आपण त्यांना परवानगी देताय माझ्यावर एवढे सगळे पैसे उडवायला. खरा हा मनाचा मोठेपणा तुमचा आहे. खरं तर तुम्हाला वेगळा पुरस्कारच दिला पाहिजे की एका व्यक्तीसाठी एवढा पैसा खर्च करणं आणि हे सगळं उभं करणं, काही त्याच्यामध्ये मनामध्ये हेतू नसताना. खरोखरच मी फक्त आपल्याला आभार एवढेच शब्द आपल्यासमोर मी ठेवू शकतो. आज वेंगुर्ल्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम होतोय. मी एवढे कार्यक्रम वेंगुर्ल्यामध्ये केले. मनीष दळवी साहेब, मला असं वाटतं सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे हाच असावा. कारण का जिथे नजर जाते तिथपर्यंत लोक पसरलेली आहेत. महाजन साहेब, मनापासून आपलं अभिनंदन करतो. एवढा मोठा कार्यक्रम आपण यशस्वी करून दाखवलात. हे सगळे कलाकार आपण इकडे आणलेत. मला असं वाटतं जे सिंगर इकडे होते ते सलमान अली, फार नावाजलेले आणि फार नाव कमवलेले हे सिंगर आहेत. मी त्यांचंही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. आणि आता ते आलेत तर आपण भरभरून त्यांना टाळ्या द्या. कारण का आपल्या कोकणामध्ये आल्यानंतर त्यांना अशी समज घेऊन जाऊ दे, इथे भरपूर टाळ्या आणि शिट्ट्या मिळतात, नुसतं त्यांच्याकडे बघत राहू नका. अनेक वेळेला आपल्या कोकणामध्ये सगळे मोठमोठे कलाकार येतात, कार्यक्रम झाल्यानंतर आम्हाला विचारतात, साहब इधर ताली नहीं बजाते है क्या कोई? वे लोग ताली मन में बजाते. तर असं काही करू नका. कारण का त्यांच्या स्मरणामध्ये, त्यांच्या मेमरीमध्ये हे बसलं पाहिजे की मी सर्वात उत्तम कार्यक्रम, सर्वात उत्तम प्रतिसाद मला कुठे मिळाला असेल तर तो वेंगुर्ल्यात मिळाला, ही भावना घेऊन ते आपल्या घरी परत गेले पाहिजे. म्हणून एवढा जो काय मोठा कार्यक्रम आपण आपल्या समोर इथे आयोजित करण्यात आलेला आहे, आपण सगळ्यांनी मला शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम इथे आयोजित केला. ज्यांनी आयोजित केला त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. सन्माननीय मनीषजी दळवी, आपण माझ्याबद्दल अतिशय चांगलं बोललात. नेहमी मला भावाप्रमाणे आपण प्रेम केलं. मनापासून आपले मी आभार व्यक्त करतो. जे बोललात आपण मनापासून बोललात.
संजीवजी परब, आपणही मनापासून नेहमी माझ्याबद्दल चांगलं बोलतात. जे बोलले नाहीत ते सगळे माझ्याबद्दल चांगलेच बोलतील अशी अपेक्षा ठेवूनच मी माझे भाषण संपवतो. मैडम, आपने देखील मेरे बारे में बहुत अच्छा बोला, आपके लिए भी धन्यवाद. वहिनी साहेब, आपलेही धन्यवाद. आणि सगळ्यांचे सर्वात आभार आमच्या धनंजय महाजनांचे. तुमच्यामुळे मी इथे आलो, अनेक दिवसानंतर वेंगुर्ला तुमच्यामुळे मी बघितलं, त्याबद्दल तुमचे आभार. देव करो तुम्हाला उदंड आयुष्य आणि तुम्हाला ज्या काय तुमच्या मनोकामना असतील राजकीय धरून ते सगळ्या पूर्ण व्हाव्यात, एवढीच या व्यासपीठावरून मी मनोकामना देवाचरणी ठेवतो, प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वेंगुर्ल्यात स्वरेया फाउंडेशनच्या वतीनं विविध सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी रविवारी रात्री आयोजित करण्यात आलेल्या गायक सलमान अलीच्या लाईव्ह कॉन्सर्टच्या वेळी आमदार निलेश राणे यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. यावेळी स्वरेया फाउंडेशनच्या वतीनं आमदार राणे यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. सर्वांना एकत्र घेऊन जिल्ह्याच्या विकासासाठी काम करणार. जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर प्रमोद कामत यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदची 2026 निवडणूक झाली आणि आताच पक्षाने महायुतीचा उमेदवार जिल्हा परिषद अध्यक्षाचा म्हणून माझी घोषणा केली. जिल्हाध्यक्षांनी, दोन्ही जिल्हाध्यक्षांनी. मी ज्यांच्या अधिपत्याखाली किंवा प्रदेश भाजपने सन्मान्य राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढण्याची घोषणा केली होती आणि सन्मान्य राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली ही जिल्ह्यात निवडणूक झाली आणि सन्माननीय राणेसाहेबांनी, सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांनी, नितेश साहेबांनी, निलेश साहेबांनी, दीपक भाईंनी चांगली मेहनत घेतली आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यात 50पैकी 41 जिल्हा परिषद सदस्य हे आपल्या महायुतीचे निवडून आणले. त्याच्यासाठी आम्हाला राष्ट्रवादीची पण साथ मिळाली आणि त्यात असलेले आपले तीनही जिल्हाध्यक्ष यांनी पण चांगली मेहनत घेतली. त्यामुळे आपले 41 सीट निवडून आले आणि सन्माननीय राणेसाहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, नितेशजी राणेसाहेब पालकमंत्री आमचे आणि आमचे दीपकभाई केसरकर, निलेशजी राणेसाहेब आणि तिन्ही जिल्हाध्यक्ष यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज आणि 50ही जिल्हा आपले असलेले जिल्हा परिषद सदस्य यांच्या आशीर्वादाने मी आज जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून माझी घोषणा केली. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देईन आणि ऋणही व्यक्त करतो आणि सगळ्यांना बरोबर घेऊन, सहकार्य सगळ्यांचं घेऊन आणि सगळ्या नेत्यांचं मार्गदर्शन करून पुढचा माझा मार्गक्रम चालू असेल. बिनविरोध निवड ही सगळ्यांचा माझ्यावर असलेला विश्वास किंवा पक्षाने टाकलेला विश्वास किंवा पक्षांचा आपल्या असलेले एक संख्याबळ 41 असलेलं संख्याबळ, याच्यामुळे 100% बिनविरोध निवड होईल. आणि दुसरी गोष्ट, सर्वांना बरोबर घेऊन निवडणूक ही लढलेलो आपण, सर्वांना बरोबर घेऊन आपण विकास काम करणार आहोत.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे नवे अध्यक्ष प्रमोद कामत आणि उपाध्यक्ष दादा साईल हे स्पष्ट झाल्यानंतर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. आज 16 मार्चला सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीची बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीच्या निमित्ताने महायुतीकडून आपण भारतीय जनता पार्टीचे कमळ निशाणीवर निवडून आलेले प्रमोद मधुकर कामत जे बांदा जिल्हा परिषद गटामधून निवडून आले, त्यांना आपण या जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठीची उमेदवारी दिली आणि आमचे मित्रपक्ष घटक पक्ष असलेले सेनेकडून सन्माननीय पावशी मतदारसंघातून जे विजयी झाले होते ते आमचे मित्र तुकाराम उर्फ दादा साईल यांना उमेदवारी दिली आहे. दोन्ही आमचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी आता सगळ्याच 41 आमचे सदस्य, सगळेच प्रमुख पदाधिकारी या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये आपण फॉर्म दाखल केलेला आहे. अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्ष फारसा इथे नसल्यामुळे ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे आणि ज्या पद्धतीचं काम सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य चव्हाण साहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री असतील, निलेशजी असतील आणि त्याचबरोबर दीपकभाई असतील, तर ह्या सगळ्याच आमच्या नेत्यांनी आणि आमच्या सगळ्याच पदाधिकारी कार्यकर्त्यांनी इतकं चांगलं काम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. त्या सगळ्याची परिणिती म्हणून आपण 50 पैकी 41 जागा जिंकल्या आणि त्यामुळे साहजिकच आमची नैतिक जबाबदारी आहे की सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा कारभार हा महाराष्ट्रामध्ये आदर्शवत असा झाला पाहिजे आणि या सगळ्या नेत्यांचं मार्गदर्शन, त्या सगळ्यांचं सहकार्य, त्या सगळ्यांचे आशीर्वाद या बळावर ही सगळी 41 मंडळी जी आहेत ती सगळी मंडळी सुंदर असा कारभार, पारदर्शक असा कारभार या सिंधुदुर्ग जिल्ह्याला पुढे नेणारा, विकासापथ नेणारा, राणेसाहेबांचं जे GDP वाढवण्याचं स्वप्न आहे किंवा आमची सगळीच लोक ज्या पद्धतीचे प्रयत्न करत आहेत त्याला हातभार लावणारं काम या सगळ्या आमच्या टीमकडनं होईल यामध्ये कुठलीही शंका नाही. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे नवे अध्यक्ष म्हणून प्रमोद कामत आणि उपाध्यक्ष म्हणून दादा साईल यांची निवड निश्चित झाल्यानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. आज जिल्हा परिषद पंचायतची अध्यक्ष उपाध्यक्ष निवड आहे आणि आमचे नेते महायुतीचे सन्माननीय नारायणराव राणेसाहेब, भाजपाध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, पालकमंत्री या जिल्ह्याचे नितीनजी राणे, आमचे आमदार निलेशजी राणे, दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली हे इलेक्शन पार पडलेलं होतं. राणेसाहेबांनी पुढाकार घेऊन या जिल्ह्यामध्ये महायुती केलेली होती आणि आज सन्मान्य राणेसाहेबांच्या आदेशाने आमची दोन्ही जी पदं आहेत अध्यक्ष उपाध्यक्ष ही दोन्ही पदं राणेसाहेबांच्या आदेशाने या ठिकाणी त्यांनी आम्हाला कळवली. ती आम्ही सन्माननीय सदस्यांना या ठिकाणी वाचून दाखवली आणि सर्वांनी आमच्या 41 सदस्यांनी याचं स्वागत केलं आणि एक मताने ही जिल्हा परिषद अध्यक्ष आणि उपाध्यक्ष ही जी निवड आहे ही अगदी एक मताने या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळेल. आमचे वरिष्ठ नेत्यांनी आम्हा दोघांनाही जो आदेश दिला तो आदेशाप्रमाणे या ठिकाणी निवड झालेली आहे आणि मी दोन्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना शुभेच्छा देतो आणि यापुढे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचा कारभार महायुतीच्या माध्यमातून अतिशय पारदर्शक होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली शहरासह गावांमध्ये सध्या उन्हाच्या झळा वाढू लागल्यात. गेल्या काही दिवसांपासून हवामान उष्ण होत असून दुपारच्या वेळेत उकाडा जाणवतोय. सध्या शहरातील कमाल तापमान सुमारे 35°C ते 37°C दरम्यान नोंदवलं जात आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर उष्णतेचे प्रमाण वाढलेलं आहे. आपण कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीमध्ये सरासरी 35 ते 37°C तापमान सध्या दुपारच्या उन्हामध्ये आपल्याला दिसतं आहे. दुपारी कडाक्याचं ऊन या ठिकाणी पडलेलं दिसतं आहे आणि जो कडक उन्हाच्या तापमानामुळे रहदारी देखील रस्त्याची एकंदरीत मंदावलेली आहे. काही नागरिकांनी तर
थंड पेय प्यायला सुरुवात केली आहे. सरबत असेल, कोकम सरबत असेल प्यायला सुरुवात केली आहे. तर काहींनी तोंडाला स्कार्फ बांधलेला आहे आणि प्रवास करत आहेत, हेल्मेट घालून प्रवास करत आहेत आणि 4 चाकी वाहन तर AC लावल्याशिवाय प्रवास करू शकत नाहीत अशा पद्धतीचं वातावरण आहे. आपण बघतो की रस्त्याने येणार जाणारे सगळे जे आहेत ते वाहन चालक आहेत यांनी देखील आता आपल्या हेल्मेट परिधान केलेलं आहे, कारण उन्हाचा झळा तशा पद्धतीने बसत आहेत. आणि एकंदरीत जर 35 ते 37 अंश सेल्सिअस तापमान हे कणकवलीमधील दुपारच्या सुमारास असतं आणि त्यानंतर मग थोडंसं 4 नंतर हे तापमान कमी होतं. पण सध्या परिस्थिती पाहिली तर आता उन्हाच्या झळा ह्या वाढलेल्या आहेत आणि उष्णतेचे प्रमाण वाढल्यामुळे आपण जर गरज असेल तरच बाहेर पडावं. दुपारी 12 ते 4 या दरम्यान कडक ऊन आहे, त्यामुळे गरज असेल तरच बाहेर पडावं असं एकंदरीत दिसतंय, कारण उन्हाच्या झळा आता वाढलेल्या आपल्याला इथे दिसत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साधला कणकवली. स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळकर प्रतिष्ठान आणि सावंतवाडी नगर परिषदेच्या माजी वसुंधरा अभियान यांच्या संयुक्त विद्यमानं स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले स्मृती प्रित्यर्थ आपण व्यक्त होऊया या समितीकडून आयोजित तालुकास्तरीय रंगभरण आणि चित्रकला स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला. जनरल जगन्नाथराव भोसले शिव उद्यान इथं ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. रंगभरण स्पर्धेत ध्वनिका सचिन मुळीक तर चित्रकला स्पर्धेत प्रार्थना प्रणय नाईक प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आला. इयत्ता 1 ते 2 साठीच्या रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये धन्विका सचिन मुळीक प्रथम, हर्षिता प्रवीण मुळीक द्वितीय, स्वराली पांगम तृतीय, हार्दिक अमोल भिरवंडेकर, दीक्षा पराग टिळवे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त केले. तर 3री आणि 4थी साठी आयोजित चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक प्रार्थना प्रणय नाईक, सार्थक स्नेहल मालवणकर द्वितीय, आराध्या अभिजित चव्हाण तृतीय, तर आरोही विनोद गावडे, अन्वी विनोद गावडे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त केला. स्पर्धेचं परीक्षण कला शिक्षक VB मालवणकर, चित्रकार अक्षय सावंत यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक वितरण करण्यात आलं. तसेच स्वर्गीय किशोर दत्ताजीराव भोसले स्मृती आरोग्य आणि सामाजिक सेवा पुरस्कार सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सावंतवाडी यांना प्रदान करण्यात आला. संस्थेचे सदस्य रवी जाधव, रूपा मुद्राळे, हेलन निब्रे, समीरा खलील, लक्ष्मण कदम यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सावंतवाडीचे प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, माजी प्राचार्य VB नाईक, उद्यान सभापती मोहिनी वडगावकर, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट नकुल पारसेकर, कोमसाप अध्यक्ष दीपक पटेकर, उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, प्रतिष्ठानचे विश्वस्त अनिल भोसले, संचालिका मंगल भोसले, शोभा भोसले, मानसी भोसले, नमिता भोसले, सोमा सावंत उपस्थित होते. दरम्यान या स्पर्धेला माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. त्यांच्या हस्ते स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना गौरविण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक संजू परब, शिवसेना तालुका प्रमुख दिनेश गावडे आदी उपस्थित होते. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी गौरव भोसले, प्राजक्त पाटील, सुलक्षणा चव्हाण तसेच आपण व्यक्त होऊया समितीचे सर्वेश राऊळ, अविनाश बांदेकर, समर्थ केळुसकर, गोविंद मळगावकर, अनिकेत मळगावकर, मंगेश मेस्त्री, हर्षा सावंत, ऋतुजा सावंत, नेहा दळवी, समृद्धी सावंत, केतकी सावंत, ऋषिकेश केळुसकर यांनी विशेष परिश्रम घेतले. स्पर्धेचं निवेदन संचालक विनायक गावस यांनी केलं. तर आभार आपण व्यक्त होऊया समितीचे प्रमुख नीरज भोसले यांनी मानले. आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडी इथं भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी केक कापून आणि पारंपरिक दशावतार नाटकाचं उद्घाटन करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या सोहळ्याचं औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जपत गुरु मटकर यांच्या वतीनं 50 सायकलींचं वाटप करण्यात आलं. या सोहळ्याला राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यामध्ये माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर, शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब,
तालुका प्रमुख नारायण राणे, दिनेश कावडे, विधानसभा प्रमुख प्रेमानंद देसाई, पंचायत समिती सभापती सुष्मिता जाधव, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नीता कविटकर सावंत, जिल्हा परिषद सदस्य प्रमोद कामत, जिल्हा परिषद सदस्य सुधा कौटणकर, जिल्हा बँक संचालक विद्याधर परब, योगेश तेली यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त आयोजित दशावतार नाटकाला रसिकांनी मोठी गर्दी केली होती. केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच सायकल वाटप आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे या सोहळ्याला उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालं होतं. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या कार्यपूर्ती निमित्तानं श्री परब यांचा सत्कार करण्यात आला. आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे आणि संजू परब यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा भेट देऊन सन्मान करण्यात आला. काँग्रेस नेते विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसदेच्या मकर प्रवेशद्वाराच्या बाहेर 20 खासदारांसमवेत चाय पार्टी केल्याच्या निषेधार्थ देवगड भाजपा मंडळाच्या वतीनं कार्यालयासमोर राहुल गांधींच्या विरोधात घोषणा देऊन निदर्शनं करण्यात आली. राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय, मुर्दाबाद मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद. राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आपल्याला सर्वांना माहीतच असेल 12 मार्च 2026 रोजी संसदेच्या अर्थसंकल्पाच्या दिवशी मकर दरवाजावर राहुल गांधी आणि त्यांचे काही 20-25 खासदार यांनी चाय पार्टी केलेली होती. खरं म्हणजे संसद हे आपलं एक पवित्र असं लोकशाहीचं ठिकाण आहे, लोकतंत्र संस्था आहे ती, आणि अशा ठिकाणी त्यांनी नौटंकी करून चाय पार्टी, चाय आणि बिस्किट अशी पार्टी केली. खरं लोकसभा अध्यक्ष यांनी मकर दरवाजावर कोणतंही आंदोलन करण्याची परवानगी दिलेली नसताना पण त्यांनी ही लोकशाही, चांगल्या लोकशाहीच्या याच्यात त्यांनी अडथळा निर्माण करून ही चाय पार्टी केलेली आहे. तसंच आज राहुल गांधी फेक नॅरेटिव्ह या सदराखाली अक्षरशः भारत देशात खोट्या बातम्या पसरवत आहेत की LPGचा तुटवडा आहे, पेट्रोल डिझेलचा तुटवडा आहे, ते
मागच्या वेळेच्या सर्व रांगा दाखवत आहेत, पण तशी परिस्थिती आज भारतात नाही आहे. आणि ह्या सर्व गोष्टींचा आम्ही आज निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी देवगडच्या वतीने सर्व कार्यकर्ते आम्ही इथे एकत्र झालेले आहोत आणि आम्ही त्यांच्या ह्या वृत्तीचा निषेध करतो. ही प्रिकॉशन म्हणून घेतलेली एक हा टप्पा आहे. 4च दिवसापूर्वी इराणवरून एक मोठं जहाज आपल्या भारतात आलेलं आहे आणि आज या येत्या 2 दिवसात 2 जहाजं येतील. ही प्रिकॉशन म्हणून आधी पहिली एक टप्पा झालेला आहे आणि तो फक्त कमर्शियल गॅसवर सध्या रिस्ट्रिक्शन आलेली आहे. घरगुती गॅस सिलेंडर व्यवस्थित मिळत आहेत आणि त्याचबरोबर मी सांगू इच्छितो की पूर्ण जगात आज सगळ्या म्हणजे मोठमोठ्या विकसित देशात आणि विकसनशील देशात पण पेट्रोल डिझेलचे दर 5 ते 10% वाढलेले आहेत, पण आजपर्यंत निदान आत्तापर्यंत तरी भारतात अशी दरवाढ झालेली नाही. आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत गर्व आणि सन्मानाचा क्षण आहे. आम्ही आभारी आहोत निलेश राणे यांचे, कारण त्यांच्या पाठिंब्यामुळे आमची संस्था शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत आहे. या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आमदार निलेश राणे यांना उत्तम दीर्घायुष्य आणि समाजसेवेसाठी निरंतर शक्ती देव, अशा शुभेच्छा स्वरया फाउंडेशनच्या कार्याध्यक्षा ऋत्वी व्यास यांनी दिल्यात. वेंगुर्लेत आयोजित करण्यात आलेल्या आमदार निलेश राणे अभिष्ट चिंतन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आज का ये शुभ अवसर हम सभी के लिए अत्यंत गर्व और सम्मान का क्षण है. माननीय मुख्य अतिथि श्री निलेश राणे जी, अन्य मंच पर विराजमान सब गेस्ट का मैं सबका स्वागत करती हूँ. माननीय मुख्यमंत्री निलेश राणे जी, विराजमान सभी अतिथिगण को हम आपके बहुत बहुत आभारी है कि आप सब यहाँ उपस्थित रहे और हमने जो भी प्रोग्राम जो हमने किया है उसमें आपने आज उपस्थिति दिया. और आई वुड लाइक टू से थैंक यू भारत के ओलंपिक धाविका दुती चांद जी का और अपनी मधुर आवाज़ से पूरे देश का दिल जीतने वाले सलमान अली जी, जो हम सबका दिल जीत रहे हैं और अभी भी जीतेंगे. आप सभी का हम दिल से स्वागत करते हैं. आज का ये भव्य आयोजन स्वरया फाउंडेशन द्वारा आयोजित किया गया है, जो समाज सेवा, शिक्षा और मानवता के मूल्यों को समर्पित एक प्रेरणादायी संस्था है. इस संस्था की स्थापना श्री धनंजय महाजन जी द्वारा एक महान उद्देश्य के साथ की गई थी. समाज के हर वर्ग की तक शिक्षा, स्वास्थ्य और सहायता पहुंचाने का संकल्प है स्वरया फाउंडेशन का. आज स्वरया फाउंडेशन न केवल सामाजिक कार्य में सक्रिय है, बल्कि एक ऐतिहासिक पहल भी कर रहा है. बेंगुला में भारत का पहला एरोस्पेस स्कूल स्थापित करने का सपना, जो आने वाली पीढ़ियों को विज्ञान, टेक्निक और नवाचार की नई उड़ान देगा. महाराष्ट्र से लेकर गुजरात तक ये संस्था शिक्षा, अस्पतालों की सहायता और जरूरतमंद परिवारों की मूल आवश्यकता को पूरा करने के लिए निरंतर कार्य कर रही है. आज आयोजित सिंधु रत्न मैराथन, कांडलवन स्वच्छता अभियान और स्वास्थ्य शिविर जैसे कार्यक्रम इस बात का प्रमाण है कि जब समाज सेवा का संकल्प मजबूत होता है तो बदलाव अवश्य होता है. हम आभारी हैं निलेश राणे जी के सपोर्ट का, जिसकी वजह से हम स्वरया फाउंडेशन में ये सब सेवा का कार्य कर रहे हैं. थैंक यू सर, थैंक यू सो मच निलेश राणे जी. आज का ये विशेष दिन माननीय निलेश राणे जी को जन्मदिन के रूप में हम सबके लिए प्रेरणा का दिन है. हैप्पी बर्थडे रिस्पेक्टेड सर, हैप्पी बर्थडे. हम इस ईश्वर से प्रार्थना करते हैं कि उन्हें उत्तम स्वास्थ्य, दीर्घायु और समाज सेवा के लिए निरंतर शक्ति प्रदान करें. आप सभी मान्यवरों को गरिमामयी उपस्थिति ने इस आयोजन को और गौरवशाली बनाया है. आप सभी को भी बहुत बहुत हम आभारी हैं कि आप सभी यहाँ पे आए और ये उत्सव को और आगे बढ़ाने के लिए हमें सपोर्ट किया. एक बार फिर स्वरया फाउंडेशन की ओर से आप सभी का दिल से स्वागत है. अभिनंदन. धन्यवाद. आजचा दिवस अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा आहे, कारण आज कोकणचा हक्काचा आवाज आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आमदार निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र जमलो आहोत. राणे साहेब एक नाव नाही तर तो एक ब्रँड आहे, अशा शुभेच्छा स्वरया फाउंडेशनच्या अध्यक्षा श्रेया धनंजय महाजन यांनी दिल्यात. वेंगुर्ले इथं आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. आजच्या या सुरेल मैफिलीत मी सौ श्रेया धनंजय महाजन, स्वरया फाउंडेशनची अध्यक्षा या नात्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आजच्या या विशेष सांगतिक सोहळ्याचे प्रायोजकत्व करताना आम्हाला मनापासून आनंद होत आहे. आजचा दिवस अत्यंत आनंदाचा आणि उत्साहाचा आहे, कारण आज आपण आपल्या सर्वांचे लाडके नेते
कोकणचा हक्काचा आवाज आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि कुडाळ मालवण मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार श्री निलेशजी राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र जमलेलो आहोत. खरं तर साहेबांचा वाढदिवस 17 मार्चला आहे, परंतु स्वराया फाउंडेशनतर्फे आपण आजपासून 3 दिवस वेगवेगळे कार्यक्रम करणार आहोत. त्या आजच्या सकाळी सिंधुरत्न मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती आणि त्याला पण वेंगुर्लावासियांनी, गोवा, रत्नागिरी इथल्या स्पर्धकांनी पण उपस्थिती दर्शवली होती. राणेसाहेब म्हणजे केवळ एक नाव नाही, तर तो एक ब्रँड आहे. साहेबांच्या नेतृत्वात एक वेगळीच धमक आहे आणि स्पष्ट वक्तेपणा आहे. खासदार म्हणून त्यांनी दिल्लीत कोकणचा आवाज घुमवला होता आणि आता आमदार म्हणून ते कुडाळ मालवणच नाही तर संपूर्ण सिंधुदुर्गाचा विकासासाठी ते झटत आहेत. आमच्यासाठी, स्वराया फाउंडेशनसाठी साहेब म्हणजे एक भक्कम आधारवड आहेत. आमची स्वराया फाउंडेशन ही संस्था शिक्षण क्षेत्रात नावारूपाला येत आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबवणे आणि विद्यार्थ्यांना योग्य त्या संधी मिळवून देणे हे आमच्या संस्थेचं ध्येय आहे. या आमच्या कार्यात साहेबांचे आशीर्वाद नेहमीच आमच्यासोबत राहिले आहेत आणि ते पुढे असेच राहतील ही आमची खात्री आहे. अशा या झंझावाती नेतृत्वाला आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देताना मला अत्यानंद होत आहे. आई भवानी आणि छत्रपती शिवाजी महाराज राणेसाहेबांना उदंड आयुष्य आणि निरोगी आरोग्य देवो हीच प्रार्थना. साहेबांच्या हातून येणाऱ्या काळात कोकणचा कायापालट व्हावा आणि त्यांचे नेतृत्व महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या राजकारणात अधिक उंचीवर जावे हीच आमची सर्वांची इच्छा आहे. संघर्ष हा ज्यांचा श्वास आहे आणि विकास ज्यांचा ध्यास आहे अशा आमच्या लाडक्या साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजची रात्र आपण महिमा मकवाना बॉलिवूड अभिनेत्री यांच्या उपस्थितीत आणि सलमान अली यांच्या सुरांच्या जादूने, सोनाली राऊत आणि ईशा शाह यांच्या नृत्याविष्काराने संस्मरणीय ठरेल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. प्रमोद कामत 33वे जिल्हा परिषद अध्यक्ष. बार काउन्सिल निवडणुकीत मोठ्या मंत्र्यांचा हस्तक्षेप, ॲडव्होकेट असीम सरोदेंचा आरोप. आणि शिवकालीन शिवपिंडीच्या वृत्तानंतर मालवणवासी एकवटले. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.